मित्रांनो, तुम्हाला जर कोरडा खोकला येत असेल, अनेक दिवस अनेक उपचार करून सुद्धा तुमचा कोरडा खोकला कमीच होत नसेल, रात्रीच्या वेळेला खोकला वाढत असेल, तर होमिओपॅथी शास्त्रामध्ये वापरल्या जाणारं औषधाचं नाव सांगतो, एक ड्रोसेरा या नावाचं. मित्रांनो, हे ड्रोसेरा 2 थेंब फक्त जिभेवरती एकच वेळेला घ्यायचं असतं. मात्र हे औषध पुन्हा रिपीट करायचं नसतं. पुढचं औषध सांगतो स्पॉन्जिया टोस्टा या नावाचं. मित्रांनो, हे स्पॉन्जिया टोस्टा हे औषध देखील कोरड्या खोकल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आणि अतिशय उपयुक्त आहे. ह्या औषधाचे 2-2 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं पाण्यात टाकून घेऊ शकता. यामुळं कोरडा खोकला तुमचा लगेच कमी होईल.